लियामा हा आईचे पेपर दी पेपर पेपर अंगडी असा ओसरून गाणी वास बजी पेदंब बोल्या एक चा दी ಚಾ ರೀನ್ ದಿವನು ಹಂಗ ಕಾಣಿಗೆ ಜೊತೆಲೆ ಕೈಯಣ್ಣ ಪೈಸೆ ಇದ್ರು ಗೌಂಜೆ ದಲ್ಲಾರು ಗೋಳಿ ಬೇಜಾಸ ಅಂಬಡ್ಯಾಸ तुझे इल्ले ओर जाले नाही या नोमण्यार केल्यार तुका यार जाता गे तुझे तसले 4 जण आयल्यार आपले हंगा हांवें कॅन्टीन बंद करचे पडत ज्योती आज कॉलेज नांगे हा कॉलेज असल्याकडे तसा हो अल्लू कित्याक या नोमण्यार धांवन आसा कितेंगी प्रॉब्लेम जाला कोन्ना अल्लू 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 किती जाऊयात काय ज्योती तू हांगाच राहू हांव कितें जालें पळोवन येता काल रे किती झाले रे पप्पा पहिले बाग बोलून घेतात काही अरे रे तो विषय तू मका घरा यायला पण सांगतो ना तुझी आणून धावून येताना खाल चितीचे उस अरे आता हे किती धावून येतात काय अल्लू काले जाले रे काल्या कसं धांवन आयले रे पहिले म्हणजे बाग बोलून घेतात म्हणून म्हणजे बाबा गाड्या सांगून गायलो तेव्हाही तुम्ही किती म्हणजे वाटल्यान धावून आयलात घाल रे त्याच्या मंड्या कुठू मुझे कसली सुख असा साहेबा हांव धावून आयलो म्हणून तुम्ही किती म्हणजे वाटल्यान धावून आयलात ती तुमची सुख असा तुझा बाप मेला म्हणून गे बाप मेल्लो तर असं धावून येतो गे आधी का प्रसंग उला तबडतो यार आम्ही माका धर्माक मार पडला साहेबा